राज्याने अनेक वेळा दुष्काळाला तोंड दिलं आहे. आमच्या सरकारने दुष्काळग्रस्त भागातील लोकांना मदत केली, तसेच आर्थिक मदतही देऊ केली. पण युती सरकारकडून दुष्काळग्रस्त लोकांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, असा आरोप माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी केलाय. पुण्यात विठ्ठलराव शिवरकर प्रतिष्ठानाच्या वतीने पहिला विठ्ठलराव शिवरकर समाजभूषण पुरस्कार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांना ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य यांच्या हस्ते देण्यात आला. 1,00,000 रुपये सन्मान चिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप होते. राज्यामध्ये सध्या दुष्काळ पडलेला आहे. राज्यात शेतकरी आत्महत्या करतायत. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी सरकारला धारेवर धरत युती सरकारकडून दुष्काळग्रस्त लोकांकडे दुर्लक्ष केलं जातंय असा आरोप केलाय. दुष्काळ यापूर्वी हे पतंगराव अनेक वर्ष मंत्रिमंडळामध्ये होते, त्यांच्याकडे काय ते मदत आणि पुनर्वसन ते असं दुष्काळ वगैरे आल्याच्या नंतर त्या खात्याला भरमसाठ काम असायचं. याच्यापेक्षा वाईट दुष्काळाची परिस्थिती महाराष्ट्राने बघितली, वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना बघितली, दादांच्या कालखंडामध्ये बघितली, आम्हा लोकांच्या कालखंडात बघितली, आत्ताही बघितली. विलासराव देशमुख किंवा सुशील कुमार शिंदे किंवा पृथ्वीराज चव्हाण यांच्याही कालखंडामध्ये दुष्काळ भरला. अशी परिस्थिती कधी झाली नाही. आणि त्याचं मुख्य कारण सरकारचं त्या प्रश्नामध्ये बारकाईनं लक्ष होतं आणि दुष्काळग्रस्त माणसाच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी होती. आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्यासाठी 144 कलम ही लावण्याची वेळ महाराष्ट्रामध्ये कधी आली नव्हती. आज त्या सगळ्या प्रश्नाकडे हवं तशा प्रकारचं लक्ष नाही. तसे परिणाम आज आपल्याला हे त्या ठिकाणी बघायला मिळत. या कार्यक्रमाला पालकमंत्री गिरीश बापट, पतंगराव कदम, उल्हासराव पवार, महापौर प्रशांत जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.